76 वर्ष झालं माझं वय आणि इतक्या संध्याकाळी माझ्या आयुष्यामध्ये आल्या 365 दिवसांनी गुणल्या की त्याचं उत्तर मिळेल आपल्याला. पण मला वाटतं माझ्या आयुष्यातली सर्वात सुंदर, सर्वात अस्मरणीय अशी संध्याकाळ. सर्वप्रथम स्वयंचं मी कौतुक तर करतोच, पण त्यांचे आभार मानतो. कारण तुम्ही समाजाला हा जो संदेश दिलेला आहे की स्वयंसंशोधनाने परिवर्तनाची सुरुवात होते, हा फार महत्त्वाचा आहे. मी सुद्धा संशोधन करतो, पण आज माझ्या लक्षात आलं हे आम्ही संशोधन करतो हे सगळं ठीक आहे, पण स्वयंसंशोधन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आजची संध्याकाळी दाखवून देतं. अत्यंत प्रेरणादायी अशी संध्याकाळ. आणि आपल्यापैकी काहींनी माझं हे पाहिलं असेल, वेबसाईट पाहिली असेल www.mashelkar.com. त्याची टॅगलाईन आहे, देर इज नो लिमिट टू ह्युमन इमॅजिनेशन, देर इज नो लिमिट टू ह्युमन अचिव्हमेंट एक्सेप्टिंग द लिमिट दॅट यू पुट ऑन युअर सेल्फ. याचा अर्थ असा की कल्पनेला सीमा नाही. तुम्ही जे कार्य कराल, कार्यसिद्धी जी तुम्ही कराल त्यालाही सीमा नाही. फक्त सीमा मानसिक आणि मानसिकतेवर अवलंबून असते. आणि याचं ज्वलंत उदाहरण आज आपण पाहिलं. प्रेरणाचा आपण प्रेरणादायी प्रवास पाहिला. प्रियंकाची प्रेरणा कशी झाली हे पाहिलं. प्रेरणाने स्वतःला कसं आणि कधी स्वीकारलं हे पाहिलं. तिला लागलेली नृत्य समाधी तिच्या आईने इतकी सुंदर आपल्याला समजावून सांगितली. आत्महत्येपासून आत्मसन्मानापर्यंत जसं आपण बोललात, इतकं सुंदर बोलता हो तुम्ही खरंच. हे सगळं म्हणजे मी तुम्हाला सांगतो त्या 20 मिनिटामध्ये म्हणजे चमत्कार. ती 20 मिनिटं म्हणजे चक्क चमत्कार होता. त्यानंतर श्रुती दांडेकर. मी नेहमी इनोव्हेशन आणि क्रिएटिव्हिटीविषयी बोलत असतो. मी नेहमी म्हणतो की आय इन इंडिया शुड नॉट स्टँड फॉर इमिटेशन, इट शुड नॉट स्टँड फॉर इनिबिशन, इट मस्ट स्टँड फॉर इनोव्हेशन. आय इन एव्हरी इंडिव्हिज्युअल. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे श्रुती. श्रुती माझ्या मुलीचं पण नाव आहे बरं का. आणि तिने जे आपल्याला समजून सांगितली कसं 2000 तासाचं तिने 700 तासात केलं. अहो हीच इनोव्हेशनची गुरुकिल्ली आहे. उद्या आपल्याला आठवत असेल, मी गांधीन इंजिनिअरिंगवर एक कल्पना मांडली होती 2008 आता ती बरीच हे झाली आहे. तर त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं, गेटिंग मोर फ्रॉम लेस फॉर मोर, नॉट फॉर मोर प्रॉफिट बट फॉर मोर पीपल. गेटिंग मोर फ्रॉम लेस म्हणून जो तुम्ही जे काम 2000 तासाचं 700 तासामध्ये करता, यू आर गेटिंग मोर फ्रॉम लेस. किंवा अमृत जेव्हा 150 शब्द नव्हे तर 1200 शब्द एका मिनिटात वाचतो, याचा अर्थ इट इज गेटिंग मोर फ्रॉम लेस. बट फॉर व्हॉट? नॉट फॉर मोर अँड मोर प्रॉफिट. ते स्वतःसाठी करत नाही आहेत, फॉर मोर अँड मोर पीपल, समाजासाठी करतायत. तर हे मला गांधीन इंजिनिअरिंग दिसलं बरं का इथे. गेटिंग मोर फ्रॉम लेस फॉर मोर अँड मोर पीपल. आणि त्याच्यामध्ये तिने इतकं सुंदर सांगितलं की गोधडी, आपण ग्लॅमरस शब्द हा वापरला कारण गोधडी आणि ग्लॅमर हे एकत्र जात नाहीत नाही का. जसं अफोर्डेबल एक्सलन्स म्हणतो आपण, अफोर्डेबल आणि एक्सलन्स हे एकत्र जात नाही का. पण तिने ते कसं करून दाखवा आपल्याला. पण त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तो काळजाचा तुकडा त्यामध्ये टाकणं हे फार महत्त्वाचं आहे. ते किती सुंदर. अमृत. मला लोक डेंजरस ऑप्टिमिस्ट म्हणतात आणि आपल्यासारखी तरुण मुलं पाहिली की मी आणखी डेंजरसली ऑप्टिमिस्टिक होतो भारताविषयी. कारण त्याने म्हणजे अफाट काम केलं आहे. म्हणजे ते मिशन जे आहे, रीड इंडिया मिशन, हे फार महत्त्वाचं आहे. पण त्याच्यामधला महत्त्वाचा भाग म्हणजे नवीन तंत्रज्ञान आता जे विकसित होतं आहे त्याच्यामध्ये ते कसं बसतं
हे त्याने पाहिलं. हे फार महत्त्वाचं आहे बरं का. कारण जग बदलत आहे. डिजिटल आपण म्हणतो डिजिटल इंडिया व्हायला पाहिजे, डिजिटल इंडिया होते आहे. संबंध जग बदलत आहे. टेक्नॉलॉजीज बघा सगळ्या, म्हणजे ज्याला आपण इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणू, बिग डेटा ॲनालिटिक्स म्हणू, ॲडव्हान्स रोबॉटिक्स म्हणू, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणू, ऑगमेंटेड रियालिटी, मिक्स रियालिटी, 3D प्रिंटिंग, ब्लॉकचेन वगैरे सगळ्या ज्या ह्या गोष्टी आहेत, या नवीन आता येणाऱ्या आहेत. तुम्ही फार सुंदर रीतीने ह्याला चॅलेंज केलं आणि तो फार सुंदरतेने त्या अमृतने पण उत्तरं दिली. तर त्यामधलं मूळ काय आहे? आपल्याला कल्पना आहे, ज्ञानप्रबोधिनीचा मी अध्यक्ष आणि आमची 50 वर्ष आता सुरू झाली. तर त्यावेळी मी शिक्षणाचा मूळ उद्देश काय आहे, त्याचा उद्देश आहे ज्ञानसंवर्धन, बुद्धिसंवर्धन, व्यक्तिसंवर्धन, विचार संवर्धन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूल्य संवर्धन. शेवटी आता ह्याच्यामध्ये ज्ञानसंवर्धनाच्या ज्या पुऱ्या आपल्या कल्पना होत्या की वाचा आणि मग शिका, ह्या आता बदलत चाललेल्या आहेत. कारण ही जी नवीन टेक्नॉलॉजी जी येते आहे, त्यामुळे जसं त्यांनी म्हटलं की मीडियम इज अ मेसेज, दॅट मीडियम इज चेंजिंग. त्यामुळे हे ज्ञानसंवर्धन आपण कसं करणार, त्या भाषणामध्ये मी सुद्धा म्हटलं होतं की मूल्य संवर्धन. फॉर एक्झाम्पल, आता मूल्य आली, व्हॅल्यूज आले, सोशल बिहेवियर आलं. तर त्यावेळी मी म्हटलं होतं त्यांना, सोशल बिहेवियर इज गोइंग टू बी इम्पॉर्टंट, बट सोशल मीडिया बिहेवियर इज गोइंग टू बी इक्वली इम्पॉर्टंट. कारण आज आपण पाहते, जग पाहते, तुमचे विचार 1 लाख लोकांपर्यंत 5 मिनिटात जातात. लक्षात आलं की नाही? त्याचा तुम्ही चांगलाही वापर करू शकता, वाईटही वापर करू शकता. तर हा आपल्याला गंभीर विचार करायला हवा. आणि त्याच्याकडे मी शेवटी माझे विचार संपवताना वळणार आहे. तुम्ही मला दुर्दम्य आशावादी म्हणालात. खरं आहे, अगदी खरं आहे. मला आठवतं सायन्स काँग्रेस आपल्यापैकी काही त्यावेळी असतील, 3 जानेवारी 2001ला झाली होती पुण्यामध्ये. अटलजी आले होते, 5 सायंटिस्ट आले होते, नोबेल लॉरेट्स आले होते. आणि त्यावेळी आपल्याला आठवत असेल, मी न्यू पंचशील फॉर द न्यू मिलेनियम असं माझं भाषण होतं. आणि शेवटी मी एक स्वप्न रंगवलं होतं भारताविषयी. कळलं की नाही, की भारताविषयीची जर बातमी यायची असेल तर ती 2025मध्ये काय यावी. आणि भाषण संपवताना मी म्हटलं होतं त्याच्यामध्ये की आपल्याला वाटेल की हे कारण ते वेड्यासारखेच होते विचार, म्हणजे कोणालाही ते वेड्यासारखे वाटले. ते असं का वाटतं, त्याचं कारण मी म्हटलं होतं की मी दुर्दम्य आशावादी आहे. कारण, आणि त्याचं कारण पण मी समजून सांगितलं होतं की जो मुलगा एका महानगरपालिकेच्या मराठीत शिकला, अनवाणी चालला, दिव्याखाली ज्याने रात्री काम केलं, तोच 360 वर्षामध्ये फेलोशिप ऑफ रॉयल सोसायटी मिळवून एकच महाराष्ट्रीयन ठरला ज्याने न्यूटनने ज्या पुस्तकात सही केली त्याने केली. आणि मग मी का दुर्दम्य आशावादी असू नये? जर हे एखाद्या मशेलकरला होऊ शकतं, तर हे लाखो मशेलकरांना होऊ शकतं. हा माझा त्याच्यामधला विश्वास होता. तर त्याच्यामधला हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की माझी ही फिलॉसॉफी आहे, फिलॉसॉफी ऑफ लाईफ. मी प्रत्येक ठिकाणी तेच हे करतो. आता एक D.D. कोसंबी मेमोरियल ओरेशन म्हणून आहे गोव्यामध्ये. मला आठवतं 4 जणांना हे होतं, ते माझं पहिलं होतं, नंतर डॉक्टर कलाम, त्याच्यानंतर दलाई लामा आणि डॉक्टर करण सिंग, असे 4 हे होते. आणि माझ्या लेक्चरचं टायटल होतं, आणि ते यूट्यूबवर आहे बरं का, मेकिंग इम्पॉसिबल पॉसिबल. आणि हा विचारच आपण केला पाहिजे. जे आपल्याला मी पुस्तक दिलेलं आहे आता, हे माझं नवीन पुस्तक आहे, लीप फ्रॉगिंग टू पोल वॉल्टिंग. याचा अर्थ बेडूक उडी घेऊ नका, हनुमान उडी घ्या, आणि ती कशी करता येईल. आणि मी यामध्ये म्हटलेलं आहे की हनुमान उडी आपल्याला घेता येते, आपण घेत आहोत, हे मी याच्यामध्ये सांगितलं. हा दुर्दम्य आशावादाचा हे पुस्तक म्हणजे हा त्याचा सारांश आहे. आणि मी आयुष्यात पाहिलं आहे की काय होतं की जसं आपण छान प्रश्न विचार की असे क्षण येतात ज्यावेळी तुम्ही फेल होता किंवा हे होतं, त्यावेळी काय, तर त्याचा त्या फेलचाच अर्थ FAIL फेल म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग. दॅट्स इट. हे करत जायला पाहिजे. आणि उद्या मी पाहिलं आहे की संबंध ह्याची मानसिकता बदलते जसा तुम्ही विचार करता. एकच उदाहरण देतो तुम्हाला. दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये मला कॉन्व्होकेशन ॲड्रेस द्यायला बोलवलं होतं. आणि
ते लेक्चरसुद्धा ह्याच्यावर आहे, माझ्या वेबसाईटवर आहे. त्याचं टायटल होतं ऑन एम्ब्रेसिंग अ रिलिजन कॉल्ड पॉझिटिव्हिजम. आणि त्यामध्ये दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये मी बोलत होतो म्हणून दिल्ली युनिव्हर्सिटीचाच मी उल्लेख केला पहिल्या ह्याच्यामध्ये. तर त्यामध्ये काय झालं होतं की दिल्ली युनिव्हर्सिटीत काही ना काही चालू असतं, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे आपली पुणे युनिव्हर्सिटी शांत आहे बरं का, रिलेटिव्हली पाहायला गेलं तर. तर त्यावेळी काय झालं होतं की मला एक फिजिक्स टीचर्स असोसिएशनने बोलवलं होतं भाषण द्यायला. आणि त्यांनी म्हणजे त्यावेळी कशावरनं तरी वाद चालला होता. आणि हे संपल्यानंतर, इनॉग्रेशन संपल्यानंतर ते व्हाईस चान्सलरच्या इथे मोर्चा घेऊन जाणार होते, कळलं की नाही, म्हणजे ब्रेकनंतर. तर कुणीतरी म्हणालं की अँड लेडीज अँड जेंटलमन, ॲज यू नो वी आर इन कोमा आणि नाव डॉक्टर मशेलकर विल टेल अस व्हॉट टू डू. तर मला 5 सेकंद होती ते. तर म्हटलं आय हॅव नेवर ॲड्रेस 500 पीपल इन कोमा सो फार, बट मे बी ही डिड नॉट मीन कोमा. इन कोमा ही मेन वी आर ॲट अ कॉमा. कॉमा म्हणजे स्वल्पविराम. स्वल्पविराम काय करतो, आपण जे वाक्य लिहिलेलं आहे अर्ध, त्याच्याकडे पाहण्याची आपल्याला संधी देतो, विचार करायची संधी देतो, आणि उरलेलं वाक्य मग आपण ते कम्प्लीट करतो. म्हटलं लेट दॅट बी अ पॉझिटिव्ह सेंटेन्स. अनदर सेंटेन्स, अनदर सेंटेन्स, अनदर सेंटेन्स, गोल्डन पॅरा, गोल्डन पेज, गोल्डन चॅप्टर, आणि आयुष्य बदलेल. आणि तुम्हाला गंमत सांगतो, त्यानंतर मी ते झाल्यानंतर मी गेलो अर्थातच. नंतर त्यांचे संवाद झाले एकमेकांमध्ये की काय करायचं आता. आणि त्या ठिकाणी प्रत्येक वेळी ते कुठेतरी अडले की म्हणायचे व्हॉट डिड डॉक्टर मशेलकर से, कोमा, नॉट कॉमा, नॉट कोमा. आणि त्यांनी त्यानंतर उदय मोर्चा नेण्याचं सोडून दिलं. एक शब्द. तर हा जो आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे, पाहण्याचा दृष्टिकोन. तसं अर्धा ग्लास भरलेला, अर्धा ग्लास, हा जो भाग आहे, अंधार झालेला आहे. आणि मग प्रत्येकाला आपण, कोणाला आपल्याला कल्पना आहे, इलेक्ट्रिसिटी गेली की आपण कोणाला शिव्या देतो ते आपल्याला कल्पना आहे. पण आपल्यापैकी कुणीतरी एक जाऊन मेणबत्ती घेऊन येतं आणि तिथे प्रकाश येतो. तर ही जी मनोप्रवृत्ती आहे माझ्या मते, ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि आज आपल्याला असं दिसलं की ही प्रवृत्ती असल्यामुळेच या सगळं व्यक्ती जे त्यांनी आज केलेलं आहे ते त्या करू शकल्या. त्यात एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, कारण माझं जसं मी असं म्हटलं की वाचण्याचं कारण म्हणजे ज्ञानसंवर्धन. तर ते ज्ञानसंवर्धन करण्याची मीडियम्स आता बदललेली आहेत. मी काय करतो ते सांगतो आणि त्याचं कारणही सांगतो आपल्याला. त्याचं कारण असं आहे की ज्ञान एवढं भरभर वाढत असतं, एक्सपोनेन्शियल, डबल अप बेसिकली. म्हणजे आणि एवढं जग बदललेलं आहे की मी याच्यामध्ये होतो, अमेरिकेत होतो काही महिन्यापूर्वी. तर तिकडे US डिपार्टमेंट ऑफ लेबर त्याच्या सेक्रेटरीने म्हटलं की 2/3 ऑफ द स्टुडंट्स हु आर इन स्कूल टुडे, सिनियर स्टुडंट्स, will do jobs which do not exist today. So how do you create an education system for jobs and teach jobs which do not exist today? इतका प्रचंड बदल होतोय, म्हणजे तुम्ही कल्पना करा. आणि म्हणून बनारस हिंदू युनिव्हर्सिटीचा 100वा कॉन्व्होकेशन ॲड्रेस मी दिला, दीक्षांत समारोह. तर त्याचं टायटल होतं दीक्षांत का मतलब शिक्षांत नाही होता. कारण त्या मुलांना मला सांगावं असं वाटलं की तुम्ही डिग्री घेतली आहे, काही ज्ञान मिळवलं आहे, पण या ज्ञानाचा 2-3 वर्षामध्ये ते दॅट विल बी आउट, एक्सपायर. आणि म्हणून तुम्ही हे जे ज्याला ज्ञानसंवर्धन म्हणतो, हे आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत, सरस्वतीची पूजा ही शेवटच्या क्षणापर्यंत करायची आहे. आणि मग ती करणार कशी? हे ज्ञान जर असं वाढत असतं, तुम्ही जसं म्हणालात लिमिटेड टाईम आहे तुम्हाला, तुम्ही किती बिझी असता आम्हाला कल्पना आहे, आपण सगळे बिझी असतो. तर त्यावेळी मग त्याला इनोव्हेशन लागतं. तर मी काय करतो ते इनोव्हेशन तेही सांगतो. आणि मला वाटतं अमृतला ऐकून हे फार आनंद होईल त्याचा. मी सकाळी रोज चालतो बरं का. मी याच्यामध्ये वर्षा पार्कमध्ये बाडे रोडला राहतो आणि तिकडे एक रोड आहे आणि एका टोकाहून दुसऱ्या टोकाला जायला 5 मिनटं लागतात. त्यामुळे मी 9 फेऱ्या घेतल्या की 45 मिनटं असं एक हे आहे.
आणि ते करताना काय करतो, तुम्ही चालताना तुम्ही एक तर स्वतःशी बोलू शकता किंवा दुसरं म्हणजे काहीतरी ऐकू शकता. तर मी रोज 2 लेक्चर्स ऐकतो. कळलं की नाही? वर्षभरामध्ये एक 200 दिवस मी चाललो, कारण सगळे दिवस चालणं शक्य नाही, तर मी 400 लेक्चर्स नवीन ऐकलेली असतात आणि ही सगळ्या नवीन याच्यामध्ये. त्याला म्हणजे आपण लर्निंग बाय वॉकिंग, आणि ही माझी लहानपणापासूनची हे आहे बरं का. म्हणजे उद्या तुम्हाला मी सांगतो, मी ते मराठी ग्रंथसंग्रहालयामध्ये ठाकूरदारला होतं, तिथे पुस्तक घेतल्यानंतर मला इतकी उत्सुकता असायची की मी ते चालता चालता वाचत घरी जायचो. करू नका कुणी, फार डेंजरस आहे. पण मला इतकी म्हणजे ह्याची हे होते आणि काही वाचायचं बरं का. मला आठवतं रहस्यकथा, मधुकर अर्नाळकर, बाबूराव अर्नाळकर, मग धनंजय, छोटू, झुंजार वगैरे सगळं. मला आठवतं मी त्यांच्याकडे बाबूराव अर्नाळकरकडे त्यांची सही घ्यायला गेलो होतो, तर ते म्हणाले अभ्यास सांभाळून रहस्यकथा वाचाव्या. तर वाचन हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून मला अमृत जे म्हणतो ते फार पटलं. पण त्यामध्ये मला एक दुसरं आता असं सुचलं की मी आता येताना अनघा मराठेचं श्रीकांतने मला इथे आणलं आणि मी वाटेत अनघा मराठेंचं इतकं सुंदर मी तुम्हाला सांगतो, अनघा मोडक यांचं इतकं सुंदर हे ऐकलं मी. कळलं का? मग मी ह्याला विचारलं, अरे बाबा बघ किती एकंदर आपल्या यूट्यूबवर स्मृती स्वयंची किती हे आहेत, तर तो म्हणाला 111 आहेत. तर मी ते 111च्या 111 ऐकणार आहे आता. आणि दिवसाला 2 बरं का मिनिमम, म्हणजे 50 दिवसांनी मी तुम्हाला सांगेन की मी सगळी लेक्चर्स तुमची ऐकलेली आहेत इतकं. आणि त्याच्यामध्ये माझा स्वार्थ आहे. का सांगतो? दे से दॅट ॲज यू ग्रो यू ॲड इयर्स टू युअर लाईफ. Yes, sir. These last 3 lectures, I added life to my ears. वा. तर माझा ह्याच्यामध्ये स्वार्थ आहे. मला वाटतं की 3 लेक्चर्स ऐकून माझी 3 वर्ष तरी वाढली. 111 लेक्चर्स जर ऐकली तर 111 वर्ष वाढतील. आता मी 76 आहे, तर 187 वर्षापर्यंत मी जगेन जर वाचलं तर. आणि म्हणून माझ्या आयुष्यामध्ये ही संध्याकाळ फार फार महत्त्वाची आहे. आपले उपकार आहेत माझ्यावर, ते मी आपल्याला कसं हे करू मला काही कळत नाही, पण खरंच अत्यंत महत्त्वाचं तुम्ही काम करतायत. आणि ह्या कामाचं हे म्हणजे महत्त्व म्हणजे हे समाज परिवर्तन करण्याचं काम आहे बरं का. कारण हा जो स्वयंशोध आहे त्याने समाज परिवर्तन शेवटी होणार आहे. म्हणून आपल्याला धन्यवाद देतो. केवळ मीच नव्हे, ही सगळी जनता, सगळा भारत. धन्यवाद. भगवद्गीतेमध्ये सर एक श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. त्यात थोडा बदल करावा असं वाटतं. यदा यदा हि अज्ञानस्य ग्लानिर्भवति भारत अध्युत्थानं ज्ञानस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां ज्ञान संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. Thank you.